या बातमीचे प्रायोजक आहेत सात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मौलाली चौक सोलापूर। मी दीपक गवळे। 11 नोव्हेंबर 2022 रोजी शिवसेना प्रणित महाराष्ट्र कामगार सेना सोलापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून विष्णू महाराज कारंपुरे यांनी मला नियुक्ती करण्यात आली होती। त्याच्यानंतर महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने कामगारांच्या विविध प्रश्नावरती व त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचार होते अनेक प्रशासनाच्या दरबारी निवेदने व आंदोलने व धरणे करून हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असताना 16 मार्च रोजी सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील बेकायदेशीर बांधकामाच्या विरोधात व लँडमाफियाच्या ज्यांनी महापालिकेच्या जागा हडप करण्यात आले होते त्यांच्या विरोधात त्या संदर्भातील रमाई आवास योजना घरकुलच्या संदर्भात अशा विविध 10 प्रश्न घेऊन शेणे सोलापूर जिल्हा परिषद पुनम गेट या ठिकाणी उपोषण सुरू करण्यात आले होते। या उपोषणाच्या संदर्भात सर्व लोक लेखाजोखा विष्णू महाराज कारंपुरे यांना सांगण्यात आले होते व त्यांना ह्या संदर्भातील माहितीसुद्धा देण्यात आले होते। त्याच्यानंतर 1 एप्रिल 2023 रोजी विष्णू महाराज कारंपुरे यांनी अशी परिस्थिती पत्रक काढण्यात आली होती की सोलापूर शहरातील बेकायदेशीर बांधकामाच्या विरोधात विष्णू महाराज कारंपुरे यांच्या नेतृत्वाखाली होत आहे अशी प्रसिद्धी काढण्यात आली होती। त्याच्यानंतर 5 एप्रिल 2023 रोजी सायंकाळी 8 वाजता मला या पदावरनं महाराष्ट्र कामगार सेना सोलापूर जिल्हा अध्यक्षपदावरनं कार्यमुक्त करण्यात आले होते। मला ह्या कार्यमुक्त करण्याच्या मागं एकच उद्देश असावा की त्यांचा की संबंधित लँडमाफियाच्या विरोधात व बेकायदेशीर बांधकामाच्या विरोधात या बिल्डरच्या व लँडमाफियाच्या हाताशी धरून व त्यांच्याकडून गारपीट आर्थिक तडजोड करून मला ह्या कार्यमुक्त करण्यात आलेले आहे। तरी सोलापूर महानगरपालिकेच्या विरोधात व संबंधित बिल्डरच्या विरोधात माझा आंदोलन माझा लढा शेवटपर्यंत असंच राहणार आहे। जय भीम। जय महाराष्ट्र। मी महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेश अध्यक्ष आणि फाउंडर सदस्य आहे। महाराष्ट्र कामगार सेना ही स्थापन करत असताना शिवसेना प्रमुखांनी पक्ष संघटना वाढावी आणि शिवसेना कामगारांच्या घराघरापर्यंत विचार पोचला पाहिजे अशा भूमिकेने स्थापन केले आणि त्या पद्धतीने वेगवेगळ्या पदं आम्ही निर्माण करू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज विडी कामगार सेनेचं आणि महाराष्ट्र कामगार सेनेचं एक नाव आहे, लौकिक आहे आणि कामगारांमध्ये विश्वास आहे। अलीकडल्या काळात आपण संघटनेच्या वाढीसाठी शिवसेनाचं जो वादंग चालू आहे त्याच्यामुळे पक्ष वाढीसाठी आम्ही काही पदाधिकारी नेमलो। त्याच पद्धतीने त्या काळामध्ये दलित पॅन्थरचे आपले दीपक गवळी साहेब आमच्या पक्षात प्रवेश केले। त्यानंतर त्यांना कुठली तरी जबाबदारी देण्याचे जिल्हा प्रमुखांचा आदेश होता त्याप्रमाणे महाराष्ट्र कामगार सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी त्यांची नेमणूक करण्यात आली। सुमारे त्यांना नेमून 19/11/2022 रोजी त्यांना नेमण्यात आली। 4 ते 5 महिने झाले नेमल्यापासून पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमाला किंवा कुठल्याही प्रकारच्या बैठकीला महत्त्वाच्या आणि कुठल्याही आंदोलनाला सक्रिय भाग घेत नाही आणि पक्ष संघटना वाढीपेक्षा आपल्या स्वतःच्या काही इमेज निर्माण करण्यासाठी किंवा स्वतःचं या नावलौकिकासाठी त्यांनी या संघटनेचा वापर करीत आहेत म्हणून त्यांना वारंवार तोंडी सूचना देण्यात आला। आपण पक्षाचं कामगारांचं वाढ करा बांधकाम कामगारांचे घ्या कुठल्याही कामगारांचा एक विषय घेऊन आपण पक्ष शिवसेना पोचवा असं अनेक वेळा सांगितलं पण तसं काही दिसून आलं नाही। प्रत्येक वेळा संघटना आणि शिवसेनाप्रणे महाराष्ट्र कामगार सेना हे स्वतःच्या हितासाठी वापरत असल्याचं दिसून आलं आणि प्रत्यक्षदर्शनी दिसून आल्यानंतर त्यांना काल लेखी पत्राद्वारे कळवण्यात आलेले आहे की आपण संघटनेच्या उद्देशाप्रमाणे वागत नाहीत किंवा संघटनेच्या वापर तुमच्या गरजे स्वतःच्या वैयक्तिक गरजेसाठी वापर करता आणि हे अत्यंत चुकीचं अशोभनीय आहे म्हणून आपणास हे वरील सर्व गंभीर बाबीचा विचार करून आपल्याला पदमुक्त करण्यात आल्याचे पत्र दिलेले आहे आणि त्यानुसार ते संपूर्ण भारतीय अखिल भारतीय कामगार सेना मुंबई त्याचबरोबर सोलापूर जिल्हा प्रमुख
आमचे संपर्क करून सगळ्यांना पाठवून दिले. या बाबतीमध्ये त्यांनी करत नाही, आम्ही सुद्धा स्वतः त्या ठिकाणी माननीय आयुक्त महानगरपालिका मॅडमना भेटलेले आहे, त्याचबरोबर पोलीस खात्यांना भेटलेले आहे, अनेक लोकांना भेटून सांगितलं. या बाबतीत सोलापुरातील अवैध बांधकाम ताबडतोब त्या अवैध बांधकामावर कारवाई करा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा दिलेला आहे. असा इशारा देऊन तिथं आंदोलन चालू, तो आंदोलन तर संपलेलं नाही आहे. त्यांनी जर अध्यक्षपदावर काढलं तर तो आंदोलन रोखलेलं नाही आहे, तो आंदोलन चालू राहणार नाही. काम नाही, बाकी तर भरपूर आहेत. आता ते बांधकाम कामगाराचं काम केलं, अर्धवट सोडून दिलं, त्यानंतर असं अनेक त्या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये सध्या पक्ष संकटात आहे. पक्षाला कार्यकर्त्यांची गरज आहे, पक्षाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सध्या एक एक माणसाची गरज आहे. त्या गरजेनुसार त्या नियमानुसार ते वागत नाहीत म्हणून आम्ही काय. बरं, आता सध्या त्या ठिकाणी उपोषणचे सगळे साहित्य इस्टेट वगैरे जे आहे, पोस्टर वगैरे सगळे हलवण्यात आलेले आहे. याच्यावरून समजून येतं की मी टाकलो म्हणून मी काढलो असं दिसून आलं. आंदोलन सुरूच राहणार आहे आणि आमचं त्या ठिकाणी टेंडल मी स्वतः कामगार सेनेचं टेंडल टाकणार आहे. सोलापुरातील अवैध बांधकाम संदर्भात, अवैध बांधकाम बांधकामं झालेले आहेत, ते अधिकाऱ्यांना काही काय बांधकामं तर पूर्णपणे बेक आहे. काही बांधकाम ताबा वापर परवाना सुद्धा नाही आहे. किती टक्के? 90%. 90%. मग कारवाई का करत नाही महानगरपालिका? मानते त्यासाठी आपण आपलं सगळ्यांनी मिळून आम्हाला सहकार्य केलं पाहिजे, माध्यमांनी त्याने त्याकडे जोर धरलं पाहिजे. तेव्हा आता ते त्या भागा आम्ही ज्या वेळेला आम्ही आंदोलन तीव्रपणे करू. आता मी एका नुसतं निवेदन दिल्या चलवादींचं बदली झालं आरोग्य खात्याला, अशा प्रकारे ते पूर्णपणे याच्यामध्ये आम्ही म्हणजे प्रत्यक्ष करणे ते काम करून पूर्णपणे आम्ही अवैध बांधकाम बंद पाडणार किंवा झालेलं बांधकाम तोडा म्हणणार. ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.